नमस्कार, मी शब्दकळी विजया. रोज एक कविता या सदरामध्ये आज आपण एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. कवितेचे नाव आहे वेळ. पहा, आज आजूबाजूला पाहिलं तर सगळ्यांच्या तोंडात एक वाक्य असतं, माझ्याकडे वेळच नाही आहे. माझ्याकडे काही करायचं म्हटलं तर वेळ नाही आहे, नवीन कोणत्या गोष्टीसाठी वेळ नाही आहे, कुणाला भेटायला वेळ नाही आहे. बऱ्याच गोष्टींसाठी आपण हे एकच कारण सांगतो की माझ्याकडे वेळ नाही आहे. तर पाहूया आता कविता वेळ. वेळ नाही मला कधी संपणार ही भावना, वेळ नाही मला कधी संपणार ही भावना. आयुष्य संपत आलं तरी जगायचं का कळेना. कर्तव्य आणि जबाबदारी आयुष्यभर संपत नाही, कर्तव्य आणि जबाबदारी आयुष्यभर संपत नाही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ का भेटत नाही. आवड आणि सवड, आवड आणि सवड आपणच करावी लागते निवड. वेळच नाही म्हणलं की जगणं होतं मग अवघड. साचत जातो इच्छांचा खच, साचत जातो इच्छांचा खच. मनात होते अपेक्षांचे खत, ओझे हे वाढत राहते, ओझे हे वाढत राहते. असह्य मग जगणे होते, असह्य मग जगणे होते. दिसू लागतात काही डाग, स्वतःवर येऊ लागतो राग. मन येते मग येते कधीतरी जाग, मन सांगतं माझ्यासारखं वाग. अधूनमधून त्याचं ऐकावं, ते म्हणेल तसं करून पाहावं. उगाच नसतं त्याचं सांगणं, काहीतरी स्वतःसाठी मागणं. गरज आपली आपणच ओळखून घ्यावी लागते, ओल थोडी जपावी लागते. तेव्हाच जगण्याला पालवी नवी फुटते, तेव्हाच जगण्याला पालवी नवी फुटते. वेळ नाही किती करशील कांगावा, 24 तास प्रत्येकाला 25वा मिळतो का कोणाला. 12 गेले कामाला, 8 गेले झोपायला, उरले 4 त्यात 2 तरी दे स्वतःला. माहीत आहे मला तेही नाही जमत तुला, वाटतं नेहमी मनाला आपल्यासाठी वेळ लागतो कशाला. एकदा वेळ काढून बघ, वेगळं दिसेल तुझं जग. सुंदर आणि सजग वाटेल सारं अजब. सफर नव्या दुनियेची मोकळ्या वेळात होईल, लेखणीसोबत आयुष्य पुरते बदलून जाईल. बदलेल दृष्टिकोन स्वतःसोबत जगाकडे पाहण्याचा, प्रश्नच मग उरणार नाही निराश होऊन रडण्याचा. कोणीतरी समजून घ्यावं अपेक्षाही करणार नाही, नाही घेतलं समजून म्हणून तक्रारही मग होणार नाही. स्वतःचं समजून मन सोपं होईल जगणं, पाहून तुझं निखळ वागणं पडेल सगळ्यांना प्रश्न. म्हणूनच लक्षात आता ठेवायचं, रोज स्वतःला भेटायचं, नव्याने प्रेमात पडायचं. आयुष्य खूप खूप सुंदर जगायचं, आयुष्य खूप खूप सुंदर जगायचं. धन्यवाद.